Hello friends, today's topic is waves. We know wave. This is time axis and this is displacement axis. This is complete wave. Half cycle, positive half cycle, negative half cycle. Where small a is the amplitude of the wave, lambda is the wavelength of the wave, n is the frequency of the wave, capital T is time period of the wave, v is the velocity of the wave. The waves are categorized on the basis of the medium. Non-mechanical waves, no need of medium for their propagation. Mechanical waves, matter waves, need medium for their propagation. Next category is on the basis of the frequency. Infrasonic, audible, ultrasonic, supersonic. Infrasonic 0 to 20 Hz. Audible 20 Hz to 20 kilohertz. Ultrasonic 20 kilohertz to 20 megahertz. सुपरसॉनिक ग्रेटर दॅन 20 मेगाहर्ट्ज. म्हणजे अशा फ्रिक्वेन्सीच्या बेसिसवरती इन्फ्रासॉनिक, ऑडिबल, अल्ट्रासॉनिक अँड सुपरसॉनिक असे टाइप्स आहेत. अँड अनदर टाइप जो आहे ऑन द बेसिस ऑफ व्हायब्रेशन. व्हायब्रेशन कुठले की आपली जी वेव्ह ज्या मीडियममधून चाललेली आहे त्या मीडियमचे पार्टिकल कशा पद्धतीने व्हायब्रेट होतात त्याच्या बेसिसवरती कुठल्या दोन कॅटेगरी आहेत तर ट्रान्सव्हर्स वेव्हज आणि लॉन्जिट्युडिनल वेव्हज. ट्रान्सव्हर्स वेव्हज मध्ये काय होते की जे आपले पार्टिकल्स आहेत दे व्हायब्रेट परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ द प्रोपागेशन किंवा प्रोपागेशनची जी डायरेक्शन आहे त्याला आपले पार्टिकल परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये व्हायब्रेट होतात. आणि लॉन्जिट्युडिनल वेव्ह ज्या आहेत त्याच्यामध्ये आपले जे पार्टिकल्स आहेत दे व्हायब्रेट पॅरलल टू द डायरेक्शन ऑफ द प्रोपागेशन. म्हणजे काय आहे की आपली जर का वेव्ह या डायरेक्शनमधून चालली असेल तर ही झाली आपली डायरेक्शन ऑफ द प्रोपागेशन आणि मग जे पार्टिकल्स जे आहेत दे विल व्हायब्रेट इन दिस डायरेक्शन. मीन्स पार्टिकल्स परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ द प्रोपागेशन. अँड इफ दिस इज द डायरेक्शन ऑफ द प्रोपागेशन अँड इफ द पार्टिकल्स आर व्हायब्रेटिंग parallel to the direction of the propagation, then such types of vibrations are called as a parallel. आणि त्या प्रकारचे ज्या वेव्हज असतील दे आर कॉल्ड एज ए लॉन्जिट्युडिनल. म्हणजेच काय ट्रान्सव्हर्स वेव्हमध्ये पार्टिकलचे जे आहेत मीडियमचे ते प्रोपागेशनच्या डायरेक्शनला परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये व्हायब्रेट होतात आणि लॉन्जिट्युडिनल वेव्हजमध्ये पार्टिकलचे व्हायब्रेशन्स कसे आहेत प्रोपागेशनच्या डायरेक्शनला पॅरलल आहेत. सो हा डिफरन्स आहे कशामध्ये ट्रान्सव्हर्स वेव्हज आणि लॉन्जिट्युडिनलमध्ये. जे मीडियमचे पार्टिकल्स आहेत दे व्हायब्रेट परपेंडिक्युलर असेल तर ट्रान्सव्हर्स वेव्हज आणि पॅरलल असेल तर लॉन्जिट्युडिनल वेव्हज. आता ही जी वेव्ह आहे ह्याचे पॅरामीटर्स आहेत की इंटेन्सिटी काढायची असेल आपल्याला वेव्हची किंवा साऊंड वेव्हचे पुन्हा प्रकार आहेत की साऊंड वेव्हज म्हणजे कुठले आहेत तर आपल्या लॉन्जिट्युडिनल आहेत. आणि आपला जो वेव्ह मोशनचा चॅप्टर आहे त्याच्यामध्ये आपण जास्त करून फोकस केलेला आहे ते साऊंड वेव्हजवरती आहेत. तर आपले जे साऊंड वेव्हज आहेत त्याची जर आपल्याला इंटेन्सिटी कॅल्क्युलेट करायची असेल तर त्याचा हा फॉर्म्युला आहे जो टेक्स्टबुकमध्ये नाहीये. इंटेन्सिटी इज नथिंग बट द एनर्जी फ्लोईंग पर सेकंड पर युनिट एरिया. सो इंटेन्सिटी इज इक्वल टू E अपॉन AT वेअर A इज द एरिया अँड T इज द टाइम. हा झाला एक फॉर्म्युला इंटेन्सिटीचाच. आणि इंटेन्सिटीचा दुसरा फॉर्म्युला तर 2π² n² स्मॉल a² रो इंटू व्ही वेअर रो इज द डेन्सिटी ऑफ द मीडियम. ज्या मीडियममधून आपली वेव्ह चाललेली आहे त्या मीडियमची डेन्सिटी म्हणजे रो. स्मॉल a इज द अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन ऑफ द पार्टिकल. पार्टिकल जेव्हा व्हर्टिकल डायरेक्शनमध्ये व्हायब्रेट होत आहेत त्या पार्टिकलचं अँप्लिट्यूड दॅट इज स्मॉल a. आणि मग आपली वेव्ह जी चाललेली आहे त्या वेव्हची व्हेलॉसिटी म्हणजे व्ही झाली. सो इंटेन्सिटीचा फॉर्म्युला नीट लक्षात ठेवायचा आहे. एनर्जी फ्लोईंग पर सेकंड पर युनिट एरिया दॅट इज E अपॉन AT और 2π² n² a² रो इंटू व्ही. इफ पॉवर इज गिव्हन आपल्याला साऊंडची समजा पॉवर दिली असेल आणि P इज द पॉवर ऑफ द साऊंड ॲट अ डिस्टन्स R म्हणजे की साऊंडचा सोर्स आहे कुठेतरी साऊंडचा सोर्स आहे आणि त्या सोर्स पासून इथे साऊंड सोर्समधून साऊंड प्रोड्यूस होतोय आणि कुठेतरी R एवढ्या डिस्टन्सवरती आपला पॉइंट P आहे R डिस्टन्सवरती आणि तिथे पॉवर P असेल तर इंटेन्सिटी इज गिव्हन बाय P अपॉन 4πr². हा झाला दुसरा फॉर्म्युला इंटेन्सिटीचा.
त्याच्यानंतर वेव्हशी रिलेटेड, आता वेव्ह आपली नक्की कशी तयार होते, तर आपण मगाशीही बघितलं की आपली वेव्ह समजा ह्या डायरेक्शन मधून चालली असेल, वेव्हचे प्रोपागेशनचे डायरेक्शन ही आहे, तर पार्टिकलचं व्हायब्रेशन आपलं परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ द प्रोपागेशन असेल, तर पार्टिकल्स आर व्हायब्रेटिंग, त्यांची काहीतरी स्वतःची व्हेलॉसिटी आहे. सो पार्टिकल व्हेलॉसिटी वेगळी आणि आपली ही जी वेव्ह चाललेली आहे या वेव्हची व्हेलॉसिटी वेगळी. मग त्याचे दोन्हीचेही वेगळे वेगळे फॉर्म्युले आहेत की पार्टिकल व्हेलॉसिटी व्हीपी इज इक्वल टू ओमेगा अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. आता हे पार्टिकलची व्हेलॉसिटी बघायची तर आपण ऑसिलेशनच्या चॅप्टरमध्ये हा पॉईंट बघितला आहे की ही मीन पोझिशन आणि हे पार्टिकलचं अँप्लिट्यूड आणि त्याचं डिस्प्लेसमेंट एक्स वगैरे असतं. त्या केसमध्ये जी व्हेलॉसिटीचा हा आपण फॉर्म्युला डिराईव्ह केलेला आहे की ए म्हणजे अँप्लिट्यूड, एक्स म्हणजे डिस्प्लेसमेंट. मग आता ह्या आपल्या ट्रान्सव्हर्स वेव्हमध्ये हे पार्टिकलचे व्हायब्रेशन्स आहेत ते व्हर्टिकल डायरेक्शनमध्ये आहेत. ऑसिलेशनमध्ये आपण हॉरिझॉन्टल डायरेक्शनमध्ये आपण कन्सिडर केलं होतं. ह्या इथे ट्रान्सव्हर्समध्ये व्हर्टिकलमध्ये आहे, त्यामुळे पार्टिकल व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला तोच येणार आहे. आणि दुसरी कुठली व्हेलॉसिटी तर वेव्हची, की ही आपली जी वेव्ह चाललेली आहे या वेव्हची व्हेलॉसिटी, that formula is given by this wave velocity Vw is equal to n into lambda, where n is the frequency, lambda is wavelength. Our next formula related to equation of the wave. Wave along positive x direction, wave is going in the positive x direction. In that case वेव्हचे इक्वेशन्स आहेत त्याचे हे व्हेरियस फॉर्म्स आहेत. आपली वेव्ह आहे ती पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन मधून चाललेली आहे. इक्वेशन काय आहे, y इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी मायनस 2πx अपॉन लॅम्बडा. ओमेगा इज अँग्युलर फ्रिक्वेन्सी, टी इंस्टंटेनियस टाइम, एक्स इज द डिस्प्लेसमेंट, लॅम्बडा इज द वेव्हलेंथ, ए इज द अँप्लिट्यूड. ए काय आहे, अँप्लिट्यूड. ओमेगा आता इथे एन आहे ती नॅचरल फ्रिक्वेन्सी, ही अँग्युलर फ्रिक्वेन्सी, बाकी डिस्प्लेसमेंट, वेव्हलेंथ. आता इथे जो आहे स्मॉल टी आहे तो इंस्टंटेनियस टाइम आहे, इथं कॅपिटल टी आहे तो टाइम पिरियडचा टी आहे. त्याच्यानंतर तेच इक्वेशन किंवा तोच फॉर्म्युला आहे तो मॉडिफाय झालेला आहे. ए साइन 2π अपॉन लॅम्बडा इंटू ब्रॅकेट व्हीटी मायनस एक्स. आता ही व्ही जी आहे ती व्हेलॉसिटी आहे वेव्हची, त्यामुळे हे व्हेरियस फॉर्म्स आहेत. प्रॉब्लेममध्ये जी सिच्युएशन दिलेली आहे, जे काही पॅरामीटर्स दिलेले आहेत, ज्याच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत त्यानुसार आपल्याला फॉर्म्युला चूज करायचा आहे. ही झाली आपली वेव्ह आहे ती पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शनमध्ये जाणार असेल तर इथे ब्रॅकेटमध्ये सगळीकडे मायनस साईन येते किंवा मायनस साईन घ्यायची. पण जर का आपली वेव्ह निगेटिव्ह एक्स डायरेक्शनमध्ये जात असेल, निगेटिव्ह एक्स डायरेक्शनने आपली वेव्ह जाणार असेल तर वेव्हचे इक्वेशन ए साइन ऑफ 2π टी अपॉन कॅपिटल टी प्लस एक्स अपॉन लॅम्बडा, म्हणजे हेच फॉर्म्स आपण वापरू शकतो. फक्त निगेटिव्ह डायरेक्शन असेल, निगेटिव्ह एक्स डायरेक्शन असेल तर ब्रॅकेटमध्ये प्लस साईन घ्यायचे, बाकी काही करायचं नाहीये. दुसरा जो नेक्स्ट फॉर्म्युला आहे फेज डिफरन्सचा, डेल्टा इज इक्वल टू 2π अपॉन लॅम्बडा इंटू डेल्टा एक्स. डेल्टा एक्स म्हणजे पाथ डिफरन्स आहे. पिरियड ऑफ बीट्स आपल्याला माहिती आहे, व्हेन टू वेव्हज आर सुपर इम्पोज देर इज अ फॉर्मेशन बीट्स. फ्रिक्वेन्सीचा डिफरन्स असतो त्यावेळेला. मग पिरियड इज गिव्हन बाय दिस फॉर्म्युला, टी इज इक्वल टू 1 अपॉन n1 मायनस n2. n1 and n2 आर द डिफरंट फ्रिक्वेन्सीज. बीट फ्रिक्वेन्सी इज गिव्हन बाय द फॉर्म्युला, दोन फॉर्म्युला आहेत. n1 मायनस n2 कधी घ्यायचंय, इफ n1 इज ग्रेटर दॅन n2, अँड n2 मायनस n1 कधी घ्यायचंय, इफ n1 इज लेस दॅन n2. नंतरचा फायनल जो फॉर्म्युला आहे डॉपलर इफेक्ट वरती, जसं लाईटमध्ये डॉपलर इफेक्ट आहे तसं साऊंडमध्ये पण आहे. एकच स्टँडर्डाइज फॉर्म्युला आहे की NA म्हणजे काय आहे तर ॲपरंट फ्रिक्वेन्सी आहे, की जी आपल्या ऑब्झर्व्हरनी ऐकणार आहे तर दॅट इज ॲपरंट फ्रिक्वेन्सी. N दॅट इज नॅचरल फ्रिक्वेन्सी. V व्हेलॉसिटी ऑफ द साऊंड, जे आपला साऊंड आहे त्याची व्हेलॉसिटी. V0 व्हेलॉसिटी ऑफ ऑब्झर्वर, आपला जो ऑब्झर्वर आहे त्याची व्हेलॉसिटी, कारण ऑब्झर्वर केव्हा केव्हा मुव्हिंग असतात आणि कधी कधी सोर्स मुव्हिंग असतो. आणि VS इज द व्हेलॉसिटी ऑफ द सोर्स. त्यामुळे एक स्टँडर्डाइज फॉर्म्युला आहे की NA इज इक्वल टू N इंटू ब्रॅकेट V प्लस मायनस V0 डिवाइडेड बाय V मायनस प्लस VS. जर आपला ऑब्झर्वर रेस्टमध्ये असेल तर V0 0 घ्यायचा आहे, आणि जर आपला सोर्स रेस्टमध्ये असेल
तर VS आपल्याला 0 घ्यायला लागेल. अप्रोचिंग असेल त्यानुसार इथे साईन्स घ्यायच्या आहेत आणि रिसिडिंग असेल तर त्यानुसार साईन घ्यायचे आहेत. प्रॉब्लेममध्ये जे काही आपल्याला सिच्युएशन दिलेली आहे ती प्रॉपरली वाचून नीट लक्षात घेऊन मग त्यानुसार हाच फॉर्म्युला मॉडिफाय करून यूज करायचा आणि डॉप्लर इफेक्टशी रिलेटेड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे.